या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती. नमस्कार. आपल्याकडे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे मी श्याम रसिक दास घेऊन येतोय आपल्याकडे गीत गोविंद वार्ता गीतेची. कालच्या भागापर्यंत आपण बघितलं कसं दुर्योधन आणि भीष्म यांना द्रोणाचार्य आणि भीष्म यांना दुर्योधनाची रणनीती माहिती आहे आणि तो कसं वागतो, कधी काय करतो हे त्यांना सगळं माहिती आहे. म्हणून जसं दुर्योधन आपली त्यांच्यावर डिपेंडन्सी दाखवत होता, त्यांच्यासमोर असं अगदी अरे बरं करा काहीतरी, येस, सो भीष्म आणि द्रोण या दोघांनाही कळलं अँड दे न्यू दॅट दुर्योधना कुड नॉट बी ट्रस्टेड. दे ऑल्सो ब्ल्यू देअर कॉन्शियन्स. त्यांनी शंखनाद केला. शंखनाद केल्यानंतर ऑपोजिट पार्टी थोडी ना चूप राहणार आहे. येस, ऑपोजिट पार्टी पांडव पार्टीनी पण शंखनाद केला. तो शंखनाद कसा होता हे आज आपण बघतो आणि आजच्या श्लोकामध्ये आपण बघतो लॉर्ड कृष्णाज फर्स्ट रेफरन्स इन भगवद्गीता. भगवंतांचा पहिला जो रेफरन्स आहे भगवद्गीतेमध्ये. श्लोक क्रमांक 14 अध्याय 1 अर्जुन विषाद योग भगवद्गीता. ततः श्वेतैर्हयैर्युक्तैः महती स्यन्दने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्री कृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. सो दिस इज द फर्स्ट मेन्शन ऑफ लॉर्ड कृष्णा इन द एंटायर भगवद्गीता. 1.14 पहिला अध्याय 14वा श्लोक. व्हॉट इज द रेफरन्स? भगवंत कोणाबरोबर आहेत? अर्जुनाबरोबर आहेत. काय करतायत? सारथ्य करतायत. सारथी म्हणून बसलेत. सारथी ही पोझिशन का महत्वाची आहे? कारण भगवंतांनी एवढं सिंपल, एवढं मीनियल, एवढं तुच्छ कार्य घेतलंय आपल्या भक्तासाठी. आपण बघतो ज्यावेळी युद्ध करतो त्यावेळी एवढी लोक असतात, सगळे पळत असतात, सगळीकडे मारामारी कापाकापी चालू असते, जनावरं ओरडत असतात, माणसं ओरडत असतात, कोणाचे हात कापलेत, पाय कापलेत ते विव्हळत असतात. हे सगळं चालू असताना यू कॅनॉट पास ऑन इन्स्ट्रक्शन्स बाय शाउटिंग. तुम्ही जर द्यायचं इन्स्ट्रक्शन सारथीला की बाबा उजवीकडे वळ, डावीकडे वळ, सरळ जा, हळू चल, तर तुम्ही बोलून नाही सांगू शकत. कारण त्याचं डोकं फक्त पुढं बघतंय, ते सगळ्या घोड्यांना बघतोय, ऐकू नाही येणार. आणि रथी पाठी आहे, योद्धा पाठी असतो, सारथी पुढं असतो बसलेला खाली. सो व्हॉट इज द वे कम्युनिकेशन इज डन? रथी किंवा योद्धा सारथीला कसं सांगायचं? तर सारथीची पाठ आहे, पाठीवर लाथ मारायची. जर डाव्या बाजूनी लाथ आली तर मग सारथी रथ डाव्या बाजूला नेणार. उजव्या साईडनी लाथ आली तर मग सारथी उजव्या साईडला रथ नेणार. जर वर लाथ आली पाठीच्या वरच्या भागाला म्हणजे फास्ट न्यायचा आहे आणि सरळ न्यायचा आहे. जर खाली लाथ आली एकदम माकड हाडाकडे म्हणजे रथ स्लो करायचा आहे. आणि मध्ये लाथ आली म्हणजे सरळ जायचं आहे आणि जो स्पीड आहे तो परफेक्ट आहे. ही साइन लँग्वेज असते, or rather not sign language, this is the touch language between the योद्धा and the सारथी. याचा अर्थ असा की 18 दिवस भगवंत अर्जुनाच्या लाथा खात होते. ही पोझिशन घेतले भगवंतांनी आपल्या भक्तासाठी, अर्जुनासाठी. इमॅजिन, दिस इज सो मच इन कॉन्ट्रास्ट विथ द बॉलिवूड हिरोज. ते कशी एंट्री घेतात? अरे
एक मस्त मोठी लिमोजिन गाडी येते, ती ब्लॅक जेट ब्लॅक असते. मग त्याचा दरवाजा उघडतो, मग पहिले हिरोचा पाय बाहेर येतो एकदम क्लास ब्लॅक शूज घालून. मग नंतर दुसरा पाय येतो आणि मग दाखवतात तो आत जाऊन एक एक स्टेप वर चढतो, टॅक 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 टॅक. आत जाऊन तो एक दरवाजा उघडतो आणि मग फुल शॉट हिरोचा. दिस इज द वे हिरो इज इंट्रोड्युस्ड इन बॉलिवूड मूवीज. येस, तर एवढं मोठं केलं जातं हिरोला. आणि इकडे ऍक्च्युली सर्व समर्थ जगदीश, अनंत कोटी ब्रह्मांड नायक हे काय करतायत, आपल्या भक्ताच्या लाथा खात आहेत 18 दिवस, एक दोनदाही नाही. सो दिस इज लॉर्ड, हे भगवंत आहेत. तुकाराम महाराज सांगतात, ऐसी कैवल्याची जाती करे लाभाविण प्रीती, जगी भार वाहे त्याचे सर्वस्व हिस आहे. ऐशी कैवल्याची जाती, भगवंतांचं व्हॉट इज द स्वभाव ऑफ कृष्णा, भगवंतांचा स्वभाव काय, करे लाभाविण प्रीती. तो बघत नाही मला ह्याच्याकडनं काय मिळेल, तो फक्त प्रेम करतो सर्वांवरती. जगी भार वाहे, आपल्याला जे अन्न मिळतंय, पाणी मिळतंय, हवा मिळतंय, आपण तरी मॅन्युफॅक्चर नाही केलं, होय की नाही. आपण पाणी कुठल्याही फॅक्टरीमध्ये नाही बनवलं, त्याला प्युरिफाय केलं आपण, पण पाणी आपण नाही बनवलेलं. अन्नधान्य जर शेतकरी म्हणतो की मी बनवलंय, त्याने बी रोवलंय, बी कोणी तयार केलंय. बरं, बी नुसती असेल तरी त्याच्या आत्मधनं जीव कसा आलाय तो बाहेर. तुकाराम महाराज खूप सुंदर म्हणतात, आधी बीज एकले, बीज अंकुरले रोप वाढले, बीज अंकुरले रोप वाढले, एका बीजा पोटी तरु कोटी कोटी, एका बीजा पोटी तरु कोटी कोटी, जन्म घेती सुमने फले, कोटी जन्म घेती सुमने फले, आधी बीज एकले, व्यापुनी जगता तुची अनंता, व्यापुनी जगता तुची अनंता, बहुविध रूपे घेसी घेसी, पर्यंती ब्रह्म एकले, पर्यंती ब्रह्म एकले, आधी बीज एकले. एक बीज आणि एका बीजापोटी तरु कोटी कोटी. एका बीजातनं एक झाड येतं, त्या झाडातनं कितीतरी फळ, कितीतरी बी आणखी तयार होतात. हे सगळं कसं होतं, हे भगवंतांची किमया आहे. आपण फक्त पाणी घालतो, त्याच्या पुढे पाठी आपण काही बघत नाही. सो ऍक्च्युली सगळं भगवंतांनी केलेलं आहे. सो जगी भारव आहे, आपल्याला अन्न, हवा, पाणी सगळं भगवंत देतात, त्याचे सर्वस्व हिस्सा आहे. आपण कामापुरता मामा देवाबरोबर करतो. आपण आपली मला काय पाहिजे ते लिस्ट देवाकडे जातो. मेजॉरिटीली आपण देवाकडे कशाला जातो, मला देवाचं दर्शन घ्यायचं म्हणून मी नाही जात, मला त्यांच्या दर्शनानंतर मिळणार काय आहे त्याच्यासाठी जातं, आहे की नाही. लेट्स बी ऑनेस्ट, मेजॉरिटी ऑफ अस गो बिकॉज उसमें से मुझे क्या मिलेगा. आय रिमेंबर मी ज्यावेळी इंजिनिअरिंग करत होतो लॉंग बॅक, गोवा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये. सो त्यावेळी आपल्याला माहिती असेल, गोवा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या खाली फार्मागुडी गणपतीचं मंदिर आहे. आणि त्या इंजिनिअरिंग कॉलेजची आणि त्या गणपतीची खासियत काय आहे की इंजिनिअरिंग कॉलेजच्या लोकांना बाकी कसलं टाइम टेबल माहिती असेल न असेल, त्यांना परीक्षेचं टाइम टेबल बरोबर माहिती असतं. आणि बाकी कधी ते त्या मंदिरामध्ये येतील न येतील, एक्झामच्या 7 दिवसापासून त्या फार्मागुडी गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये गर्दी व्हायला लागते.
का प्रत्येक जण नारायण आणि उदबत्त्या घेऊन पोचतो, बाबा थोडं पास कर, बाबा थोडं पास कर. इन्स्ट्रुमेंटेशन टफ आहे, केमिस्ट्री टफ आहे, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स टफ आहे, थर्मोडायनॅमिक्स टफ आहे, मॅथ्स 4 टफ आहे. प्रत्येक जण आपापलं एक हे घेऊन बाबा पास कर, पास कर. सो मेजॉरिटी ऑफ अस गो टू गॉड. आणि तिकडून जवळजवळ मी ज्यावेळी होतो त्यावेळी, लॉंग बॅक, 20 years बॅक, तिकडेच एक बार होता ज्याचं नाव होतं शिवगंगा. सो बाकी 3.5 महिने, 4 महिने, 5 महिने प्रत्येक जण त्या शिवगंगा बार मध्ये जाणार. पण हा एक आठवडा प्रत्येक जण त्या गणेशजीच्या मंदिरांकडे जाणार, फार्मागुडी गणपतीला. सो वी ऑल गो टू गॉड बिकॉज आय गेट समथिंग फ्रॉम हिम. आय वॉन्ट समथिंग फ्रॉम हिम. सो तुकाराम महाराज म्हणतात की जगी भार वाहे त्याचे सर्वस्व हिस आहे. आपणच भगवंतांबरोबर कामापुरता मामा करतो. आपणच आहोत जे भगवंतांची कधी कधी निराश होऊन त्यांची सेवा सोडून देतो. आपणच आहोत जे कधी कधी अथिष्ट बनतो, निरीश्वरवादी बनतो. पण जो निरीश्वरवादी आहे त्यालाही पोटापोण्यासाठी भगवंतच देत आहेत. इफ गॉड डझंट सँक्शन यू विल नॉट गेट अ मील बाबा, 100%. Not a blade of grass moves without the sanction of Lord. So त्यामुळे भगवंत हे एवढे कृपाळू आहेत की ते आपल्या अगदी फार जवळच्या भक्तासाठी एवढं सुद्धा करायसाठी तयार आहेत की 18 दिवस त्याच्या लाथा खायसाठी तयार आहेत. आणि कॉन्ट्रास्ट दिस विथ बॉलिवूड एंट्रीज ऑफ सुपर हिरोज. Now KGF 2 is going on. Previously Bahubali was there. So how Bahubali enters or how KGF 2 enters, Rocky enters of KGF 2. I'm a little modern sadhu. I know all these things. I have not watched the movie. I've just seen some YouTube shorts. So you see, this is the difference between Lord and a common man. Yes. Man gets and forgets. God gives and forgives. सो अशा भगवंतांच्या श्रीचरणी आपल्या जीवनाला का न समर्पित करावं, जी वेळ आली तर आपल्या लाथा खायसाठी सुद्धा तयार आहेत. जगामध्ये आपल्या लाथा कोण खाते? फक्त आई खाते. ज्यावेळी बाळ 9 महिन्यापर्यंत ज्यावेळी आईच्या पोटात असतं, जगामध्ये फक्त आई लाथा खाते मुलाच्या. ते प्रेम असतं. तसंच भगवंत आपल्या लाथा खातात ज्यावेळी आपण त्यांना विसरतो. आपण त्यांच्यावर वी कास्ट ॲस्पर्शन्स ऑन हिज मर्सी ऑन अस. भगवंत एक आईप्रमाणे आहेत. आई कधी कधी मुलाला ओरडते, डोळे मोठे करते, कधी कधी मारते सुद्धा. पण त्या डोळे मोठ्या करण्यामध्ये, मारण्यामध्ये सुद्धा तिचं प्रेमच आहे. तिला खुन्नस नाही आहे मुलाशी. तसंच भगवंत आपले पाठचे कर्म बघून कधी कधी आपल्याबरोबर स्ट्रिक्ट वागतात. कधी कधी आपल्याला खूप चांगला आशीर्वाद पण देतात. पण एकदा एक थोबाडीत मारली म्हणून आई वाईट आहे असं होत नाही. तसंच कधी कधी काही वेळ चुकीचा गेला म्हणून भगवंतांची कृपा नाही असं होत नाही. श्रील प्रभुपाद आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापकाचार्य सांगायचे की गॉड्स मर्सी इज देअर इन 2 ways, द फ्रंट वे अँड द बॅक वे. द फ्रंट वे ऑफ मर्सी इज व्हाट यू वांट. आपको जो चाहिए, ओ मुझे बंगला चाहिए, गाड़ी चाहिए, नौकरी चाहिए, छोकरी चाहिए, बच्चे चाहिए, इंक्रीमेंट चाहिए, बैंक बैलेंस चाहिए, ये XYZ. सो दिस फ्रंटल मर्सी, ये सबको चाहिए. बट देर इज बैक साइड मर्सी ऑल्सो. व्हाट इज इट? समथिंग दैट वी डोंट वांट. अरे हेल्थ क्राइसिस, फाइनेंशियल क्राइसिस, सोशल क्राइसिस, XYZ, crisis situations. These are also wake up calls.
यस, एंड दे गिव मोर मर्सी, क्योंकि जब जिंदगी में दुख आता है, गड़बड़ी आती है ना, आदमी हिल जाता है और तुरंत भगवान याद आते हैं। लेकिन जब फ्रंटल मर्सी आती है ना, जब सब कुछ हमको चाहिए वैसा चल रहा है, हम भगवान को भूल जाते हैं। जब बैक से मर्सी आती है ना, भगवान याद आते हैं अच्छे से, हम भगवान को भूलते नहीं हैं। सो कृष्णा गिव्स अस अ बैलेंस, आपको अच्छा भी करते हैं और अपनी याद भी दिलाते रहते हैं। दिस इज द मर्सी ऑफ लॉर्ड कृष्णा. थँक्यू व्हेरी व्हेरी मच. आपण पुढच्या भागात परत भेटू. तोपर्यंत मी श्याम रसिक दास आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे गीत गोविंद आपल्याकडे घेऊन येणार. वार्ता गीतेची आमच्यासोबत राहा. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.